नमस्कार, माझे नाव वैभव व्यंकट चव्हाण. मी करसखेडा येथील गावात राहतो. मी इथे एक छोटासा धंदा चालू केला आहे. माझ्या फर्मचं नाव आहे आबासाहेब पुस्तकालय अँड जनरल स्टोअर्स. मला थोडं दुकान वाढवण्यासाठी भांडवलाची आवश्यकता होती. त्यासाठी मी लिमराज भाऊ साळुंखे यांना घेऊन राणादादांच्या ऑफिसला गेलो. मराठा समाजासाठी चालू केलेली अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या योजनेची माहिती दिली आणि त्या योजनेसाठी कर्ज मंजुरी होऊन कर्ज मिळेपर्यंत खूप सहकार्य केले. सुरुवातीला 15 लाखाची फाईल टाकली होती, त्यात मला 14 लाख मंजूर झाले. अण्णासाहेब पाटलाच्या योजनेत कसं आहे की महिन्याला आपलं व्याज परतावा येतो. म्हणजे आपल्याला जी रक्कम त्यांनी 14 लाख मंजूर करून दिली आहे ते आपल्याला बिगर व्याजी वापरता येते. त्याची 5 वर्ष परतफेड आहे. मी मदत केल्याबद्दल राणादादांचा खूप खूप आभारी आहे.